चिकन बिर्याणी बनवण्यासाठी इथं 1 किलो मी चिकन घेतलेले आहे. 3 ते 4 पाण्याने ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. 1 किलो चिकन साठी आपल्याला 250 ग्रॅम इतके दही घ्यायचे आहे. दही यामध्ये टाकून घेऊया. इथे घेतलेला आहे बिर्याणी मसाला. इथे मी एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला घेतलेला आहे. तुम्ही दुसरा कोणताही घेऊ शकता. 2 पॅकेट इथे मी मसाला घालत आहे आणि 1 पॅकेट इथे घेऊया एव्हरेस्ट मसाला. हा मसाला आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता यामध्ये लाल तिखट घालूया. 1.5 चमचा मी इथं लाल तिखट घातलेला आहे. अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. इथे आपण घालूया चवीनुसार मीठ. आलं लसूण पेस्टही तुम्ही घालू शकता. मी इथं आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे. हे आता आपण मिक्स करून घेऊया. दही आणि मसाले आपल्याला चांगले चिकनला लावून घ्यायचे आहे. चिकनला मी दही आणि मसाले पूर्ण व्यवस्थित लावून घेतलेले आहे. आता हे आपल्याला 1 ते 1.5 तास असेच मुरत ठेवायचे आहे. जितकं तुम्ही हा मसाला मुरवाल तितकी तुमची बिर्याणी खूप छान होईल. 1 किलो चिकन साठी इथं आपल्याला 750 ग्रॅम एवढे तांदूळ घ्यायचे आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे. भात आपला शिजून जास्त होतो, त्यामुळे आपल्याला तांदळाचे प्रमाण कमी ठेवायचे आहे. आता हे तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अर्धा तास आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचे आहे. तांदूळ भिजवल्याने खूप तांदूळ मोकळा आणि पांढरा शुभ्र होतो. तर आपण बघूया पुढची प्रोसेस. 1 किलो चिकन बिर्याणीसाठी इथं मी अर्धा किलो कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे. तेल इथं आपलं गरम झालेलं आहे. कडकडीत तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. थोडासा कांदा मी इथे घालून बघितलेला होता. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण सगळा कांदा यामध्ये घालून देऊया. सगळा कांदा यामध्ये मी घातलेला आहे. कांद्याचा कलर आपला थोडासा चेंज झालेला आहे. तुम्ही बघू शकता, जास्त ब्राऊन आपल्याला करायचा नाहीये, नाहीतर कांदा आपला जळकट लागतो. एवढाच कांदा आपल्याला फ्राय करायचा आहे. आता हा कांदा आपण काढून घेऊया. आता जरी हा कांदा तुम्हाला नरम दिसत असेल, पण थंड झाल्यानंतर हा खूप कुरकुरीत होतो. तांदूळ भिजून आपला अर्धा तास झालेला आहे. आता भात करण्यासाठी इथे मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. भात आपला पूर्ण उकळेल एवढं पाणी आपल्याला ठेवायचं आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा जिरं घालूया. 1 चमचा टाकूया तेल. तेल टाकल्याने भात आपला मोकळा होतो. बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही यामध्ये पुदिनाही घालू शकता. चवीनुसार मीठ. मीठ आपल्याला या ठिकाणी जास्त घालायचे आहे, की भात शिजल्यानंतर जेव्हा आपण भात काढून घेतो मिठाचे प्रमाण त्यामध्ये कमी होते, त्यामुळे थोडंसं मीठ आपल्याला जास्ती घालायचे आहे. आता भिजवलेला तांदूळ यामध्ये आपल्याला ऍड करायचा आहे. तांदूळ आपल्याला 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे. शिजून झाल्यानंतर आपण हा तांदूळ गाळणीत काढून घेऊया. 70 ते 80% इथं भात शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता भात आपला किती मोकळा आणि पांढरा शुभ्र झालेला आहे. एवढाच आपल्याला भात शिजवायचा आहे, याच्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. तर चला तर बघून घेऊया पुढची प्रोसेस. इथे मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. तुम्ही मोठा कुकर असेल तोही घेऊ शकता. आता त्यामध्ये मी जो कांदा आपण फ्राय केलेला होता तेच ऑइल इथे मी घेत आहे. 3 चमचे ऑइल इथे मी घातलेलं आहे. 2 टोमॅटो घेतले आहे मीडियम साईजचे, बारीक चिरून घेतलेले आहे आणि 1 कांदा घेतलेला आहे उभा चिरून, तो आपण यामध्ये घालून घेऊया. अदरक आणि लसूण ठेचून घेतलेला आहे ते आपण घालूया 1 चमचा. त्यामध्ये घालूया थोडंसं चवीनुसार मीठ. आता आपण जे दही आणि मसाले लावून चिकन ठेवलेलं होतं ते यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये घालूया फ्राय केलेला कांदा. कांदा आपला थंड झालेला आहे आणि मस्त कुरकुरीत झालेला आहे. थोडासा कांदा मी साईडला ठेवत आहे, त्याचा वापर मी नंतर करणार आहे. कांदा, चिकन, दही आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवलेला भात टाकून घेऊया. सुरुवातीला थोडा भात टाकून पसरवून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपण भात पसरवून घेऊया. याच पद्धतीने सगळा भात आपण यावर टाकून घेऊया. सगळा भात मी इथे टाकून घेतलेला आहे. आता यावर आपण फ्राय केलेला कांदा घालूया. जो कांदा मी थोडासा साईडला ठेवला होता तो तिथं घातलेला आहे. आता यावर घालूया खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही इथं पुदिनाही टाकू शकता. आता यामध्ये घालूया फूड कलर. फूड कलर मध्ये मी ग्रीन कलर घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं दूध टाकून आपण यामध्ये टाकून देऊया. आता इथे घेतलेला आहे ऑरेंज कलर. त्यामध्येही थोडंसं दूध घालून यामध्ये टाकून देऊ. तुम्हाला कलर टाकायचे असेल तर तुम्ही केसरही टाकू शकता. आता इथं आपल्याला बिर्याणीला दम देण्यासाठी पातेल्याच्या कडेला पीठ लावून झाकण लावून तुम्ही दम देऊ शकता. किंवा पीठ तुम्हाला लावायचे नसेल तर तुम्ही झाकणावरती जड काहीतरी वस्तू ठेवून दम देऊ शकता. जर तुम्ही पातेल्यात नसेल बिर्याणी करणार, कुकरमध्ये जर करणार असेल तर हे काहीच करण्याची तुम्हाला गरज नाही. आता आपण मीडियम गॅसवरती ठेवून आपण ही बिर्याणी 40 ते 45 मिनिटं शिजवून घेऊया. 45 मिनिटे तर झालेली आहे. बिर्याणी आपली झालेली आहे. पण चिकन शिजलंय की नाही ते तुम्हाला आता मी दाखवते. आपण चेक करून घेऊया चिकन शिजलंय की नाही. तुम्ही बघू शकता चिकन आपलं मस्त शिजलेलं आहे. चला तर आपण सर्व करून घेऊया.